निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। ज्या शिलेवर भारताच्या पुनरुत्थानाची अपूर्व प्रेरणा स्वामी विवेकानंदांना मिळाली, त्याच शिलेवर स्वामीजींचं स्मारक उभारण्याचा संकल्प समस्त देशवासियांनी एकमुखानं केला। निमित्त होतं स्वामीजींच्या जन्मशताब्दीचं। देशबांधवांच्या या संकल्पाला आकार दिला माननीय एकनाथजी रानडे यांनी। कन्याकुमारीच्या शिलेवर विवेकानंदांचं भव्य स्मारक त्यांनी उभारलं आणि त्याबरोबर उभं केलं स्वामीजींच्या विचारांचं मूर्त रूप असलेलं विवेकानंद केंद्र। 19 नोव्हेंबर हा दिवस केंद्रासाठी विशेष औचित्याचा। माननीय एकनाथजी यांचा हा जन्मदिन, केंद्राचा साधना दिवस। माननीय एकनाथजींना अभिवादन करून ऐकूया एक कथा। कथा दुर्दम्य इच्छाशक्तीची, अपार संघर्षाची, चातुर्याची आणि विजयाची। ऐकूया माननीय एकनाथजी यांनीच सांगितलेली कथा विवेकानंद शिला स्मारकाची। जानेवारी 1962 मध्ये कन्याकुमारीतील लोकांच्या मनात विचार आला की स्वामीजींची जन्मशताब्दी साजरी होत असताना ज्या शिलेवर त्यांनी ध्यान केलं, जिथे आपल्या जीवित कार्याची त्यांना जाणीव झाली, त्या शिलेवर त्यांचं एक स्मारक उभारावं। जे जे लोक कन्याकुमारीला गेले होते आणि ज्यांनी ज्यांनी विवेकानंद शिला पाहिली होती, त्या सर्वांची हीच इच्छा होती। सर्वांच्या मनात हेही आलं की ज्या ठिकाणी देवी कन्याकुमारीने शिवाच्या प्राप्तीसाठी तप केलं, त्या श्रीपाद पराईपर्यंत पोहोचण्याचाही मार्ग असायला हवा, म्हणजे त्या पवित्र स्थळाचं दर्शन घेता येईल। कन्याकुमारीला जाऊन आलेल्या सर्वांचीच स्मारक व्हावं अशी इच्छा असल्यामुळे कन्याकुमारीतल्या लोकांनी याबाबत पुढाकार घ्यायचं ठरवलं आणि त्यानुसार बोलणी सुरू केली। सर्वांनी या कामासाठी एक समिती स्थापन करण्याचं ठरवलं। विवेकानंद शिलेवर स्मारक उभारायचा विचार असल्याची बातमी सगळीकडे पसरली। तिथल्या काही कॅथॉलिक पंथीयांना ही योजना पसंत पडली नाही आणि ती कार्यान्वित होऊ नये यासाठी काहीतरी केलं पाहिजे असं त्यांनी ठरवलं। तुम्हाला कल्पना असेल की कन्याकुमारीमध्ये ख्रिश्चन कोळ्यांची संख्या बरीच आहे। ते सर्व कॅथॉलिक आहेत। अर्थात आधी 400 वर्षांपूर्वी ते हिंदूच होते, पण ते असा दावा करतात की सेंट झेवियरनं त्यांच्या पूर्वजांचं धर्मांतरण केलं। जेव्हा सर्व वातावरण शिला स्मारकाच्या कल्पनेनं भारून गेलं होतं, तेव्हा एका स्थानिक आणि कडव्या धर्मोपदेशकाच्या उत्तेजनानं काही कॅथॉलिक लोकांनी किनाऱ्यावरून दिसू शकेल इतका मोठा क्रॉस शिलेवर उभा केला। ही घटना एप्रिलमध्ये घडली। साहजिकच त्याचे पडसाद उमटले। ताबडतोब तेथील काही लोकांनी निषेध सभा घेतल्या। त्यावेळी कन्याकुमारी देवस्थाननं असा दावा केला की शिलेवर श्रीपादम असल्यामुळे ती शिला ही त्यांची मालमत्ता आहे। कदाचित अनेक वर्षांपूर्वी ही शिला मुख्य भूप्रदेशाचा भाग असावी। देवी कन्याकुमारीने त्या शिलेवर तप केलं, त्या अर्थी मंदिर आणि शिला यामध्ये नक्कीच संबंध असला पाहिजे। या कथेच्या आधाराने देवस्थाननं त्या शिलेवर आपला दावा सांगितला। कन्याकुमारी जिल्हा समिती ऑगस्टमध्ये विधिवत स्थापन झाली। या समितीनं देवस्थान मंडळाकडे शिलेवर स्मारक उभारण्याच्या आणि मुख्य भूमीपासून शिलेपर्यंत एक पूल बांधण्याच्या परवानगीसाठी अर्ज केला।
त्याचबरोबर पूल बांधून होईपर्यंत इच्छुकांना शिलेपर्यंत पोहोचता यावं यासाठी मोफत नौका सेवा उपलब्ध करण्याचीही परवानगी घेतली होती. आसपासच्या ख्रिश्चन नावाड्यांचं सहकार्य मिळत नसल्यामुळे कालिकतमधल्या काही तरुण नावाड्यांनी इथे येऊन नावा सुरू केल्या. आजपर्यंत ज्या शिलेचं दुरूनच दर्शन घेता येत होतं, जिथे पोहोचणं जवळपास अशक्य होतं, तिथे आता लोकांना रोज जाता येऊ लागलं. शिलेवर पोहोचणं सहज साध्य झाल्यामुळे अनेक लोक तिथे जाऊ लागले. तेथील प्राचीन श्रीपादमजवळ नुकताच उभा केलेला क्रॉस पाहून मात्र ते बेचैन होत. हा क्रॉस इथे उभा करणं हे अतिक्रमणच आहे असं लोकांच्या मनात आलं. दरम्यान मद्रास शासनानं चौकशी केली, न्यायालयीन चौकशीचा आदेश दिला आणि त्यानुसार घोषित केलं की शिलेवर क्रॉस उभारणं हे कायद्याचं उल्लंघन होतं आणि तो तिथून हटवला पाहिजे. त्याचप्रमाणे ती शिला विवेकानंद शिला असल्याचंही निस्संदिग्ध शब्दात जाहीर केलं. महसूल विभागाला शिलेवरील क्रॉस हटवण्याचा आदेश देण्यात आला. केरळमधील ख्रिश्चनांच्या एका गटानं याच्या विरोधात आवाज उठवला आणि म्हटलं की गेल्या 400 वर्षांपासून हा क्रॉस तिथे होता आणि तो काही हिंदूंनी हटवला. या शिलेवर सेंट झेवियरचंच स्मारक व्हायला हवं. अचानक एका सकाळी लोकांच्या लक्षात आलं तो क्रॉस शिलेवर नव्हता, तो काढून टाकला होता. ख्रिश्चनांच्या हे लक्षात आल्यावर काही ख्रिश्चन एकत्र जमले, काही हिंदूही एकत्र आले. युद्धासाठी सैन्याची रचना करावी त्याप्रमाणे दोन्ही पक्ष एकमेकांसमोर उभे झाले. लवकरच पोलीसही तिथे पोहोचले. त्यांनी जमावबंदी लागू केली आणि घोषित केलं की ती शिला प्रतिबंधित क्षेत्रात होती. त्या ठिकाणी एक रक्षकही नेमला. दिवस रात्र त्या ठिकाणी पहाऱ्याची व्यवस्था केली गेली. अशा रीतीने पोलीस आणि शासनानं शिलेचा ताबा घेतला आणि प्रकरण तात्पुरतं मिटलं. शासनानं देवस्वम मंडळाला शिला स्मारक समितीला कळवायला सांगितलं की जरी समितीने मंडळाची परवानगी घेतली असली तरी त्याचबरोबर राज्य शासनाची संमती देखील घ्यायला हवी. समितीनं शासनाची संमती मिळवण्याचा प्रयत्न केला पण ती नाकारण्यात आली. समितीला स्मारक उभारायचं असेल तर ते किनाऱ्यावर उभारावं, शिलेवर नाही असं शासनानं सांगितलं. या प्रकरणातून काहीतरी मार्ग काढणं आवश्यक होतं. निदान स्मारकाची कोनशिला बसवणं तरी आवश्यक होतं. समितीनं याबाबत शासनाशी संपर्क केला. श्री भक्तवत्सलम यांनी स्पष्ट सांगितलं, मी स्मारकाची परवानगी देणार नाही. ती विवेकानंद शिला आहे हे खरंच आहे आणि तसं सांगणारा पुरावा तिथं असणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी एक तसा शिलालेख बसवण्यात यावा. याहून वेगळं कोणतंही स्मारक तिथे असू नये. परिस्थिती वेगळं वळण घेत असल्याचं सदस्यांना जाणवलं आणि त्यामुळे या कार्यासाठी राष्ट्रीय पातळीवर समिती असली पाहिजे असं त्यांनी ठरवलं. त्या दृष्टीने प्रयत्न सुरू झाले आणि नोव्हेंबर 1962 मध्ये एक राष्ट्रीय समिती स्थापन झाली. राज्य शासनाच्या परवानगीनुसार 17 जानेवारी 1963 रोजी शिलेवर एक शिलालेख बसवला गेला. मात्र शिलेवरील क्रॉस हटवण्याच्या प्रसंगाचा बदला घेण्यासाठी काही कॅथॉलिक लोकांनी तो शिलालेख उखडून टाकण्याचं ठरवलं. पावसाळ्यात एके दिवशी समुद्र खवळलेला होता. त्याचा फायदा घेऊन त्या कॅथॉलिक लोकांनी तो शिलालेख उखडून समुद्रात फेकून दिला. अजूनही तो सापडलेला नाही. यानंतर साहजिकच नेहमीची प्रक्रिया प्रतिक्रिया झाली. संघर्ष, निषेध मोर्चा आणि एक बिनतारी संदेश. ऑगस्ट 1963 मध्ये माझा या कार्यात प्रवेश झाला. सुरुवातीपासून माझा या समितीशी संबंध नव्हता. मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सरकार्यवाह होतो. त्या संदर्भात देशाचा दौरा करीत असताना मी कन्याकुमारीलाही गेलो होतो. तेवढाच याबाबतचा संबंध. त्यावेळी संपूर्ण देशभर स्वामीजींच्या जन्मशताब्दी निमित्त विविध कार्यक्रम होत होते. स्वामीजींवर एक छोटं पुस्तक प्रकाशित करावं अशी काहींची इच्छा होती. मी पुस्तक संकलित करण्याचं ठरवलं. यासाठी मी कलकत्त्याला गेलो. 2 महिने मी स्वामीजींचं सर्व साहित्य वाचून काढलं आणि जानेवारी 1963 मध्ये स्वामीजींच्या जन्मशताब्दीच्या दिवशी प्रसिद्ध करण्यासाठी एक पुस्तक तयार केलं. पुस्तकाचं शीर्षक होतं राउजिंग कॉल टू हिंदू नेशन.
या पुस्तकाला अल्पावधीतच बरीच प्रसिद्धी मिळाली आणि त्याची अनेक भाषांत भाषांतरही झाली. ज्यावेळी शिला स्मारकाचा वाद निर्माण झाला आणि समितीच्या लक्षात आलं की मद्रास शासन याबाबतीत हटवादी आहे, त्यावेळी काय करावं असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. जर मद्रास शासन परवानगी देत नसेल तर संघर्ष केल्याशिवाय स्मारक बनणं कसं शक्य होतं? संघर्ष करण्याच्या परिस्थितीत त्यावेळी समिती नव्हती. बंगालमधील विवेकानंदांचं स्मारक कन्याकुमारीत व्हावं, त्यासाठी जनआंदोलन व्हावं, याला वातावरण पोषक नव्हतं. लोक यासाठी कितपत पाठिंबा देतील, आपल्या मागे किती जनशक्ती असेल, हे सर्व प्रश्न अनुत्तरित होते. त्यामुळे समितीपुढे पेच होता. त्यावेळी शिला स्मारक समितीचे काही सदस्य श्री गोळवलकर गुरुजींना भेटले आणि म्हणाले, आता जर श्री रानडे मोकळे असतील तर त्यांची या कामासाठी मदत का मिळू नये? त्या दिवशी योगायोगाने मी तिथे होतो आणि गुरुजींनी मला बोलावलं. स्वामी विवेकानंदांच्या संदेशाचं एक पुस्तक मी नुकतंच संकलित केलं होतं, त्यामुळे या कामात माझा सूर आधीच लागला होता असं त्यांना वाटलं असावं. मी म्हणालो, मला संपूर्ण समस्येचा अभ्यास करावा लागेल, त्यानंतरच मी याबाबत काय करू शकेन ते सांगता येईल. मद्रास आणि कन्याकुमारीला जाऊन याबाबतच्या कागदपत्रांचा अभ्यास केल्यानंतर मी माझा होकार द्यायला तयार झालो. मी विचार केला, मद्रासला जाण्यापूर्वी रामकृष्ण मिशनशी याबाबत बोलून त्यांचं काय म्हणणं आहे तेही पाहिलं पाहिजे. म्हणून मी नागपूरहून सरळ कलकत्त्याला गेलो आणि श्रद्धेय स्वामी माधवानंदांना भेटलो. त्यावेळी ते मिशनचे अध्यक्ष होते. त्यांना या कामात रस उत्सुकता आहे की नाही हे त्यांनी मला सांगावं अशी मी त्यांना विनंती केली. ते म्हणाले, संन्यासी असल्यामुळे आम्ही निदर्शनं करू शकत नाही, जनमत तयार करू शकत नाही. या कामात आम्हाला येणं शक्य नाही, पण तुझ्यासारखी व्यक्ती हे काम स्वीकारायला तयार असेल, संपूर्ण समिती तुझ्या पाठीशी असेल, तुझी मदत त्यांना हवी असेल तर तू हे काम नक्कीच स्वीकारावंस. रामकृष्ण मिशनचा या कामाशी प्रत्यक्ष कार्यालयीन संबंध नसला तरी संपूर्ण मिशन तुझ्या पाठीशी राहील याची खात्री बाळग. तू पुढे हो, ठाकूर तुला आशीर्वाद देतील, स्वामी विवेकानंद तुला आशीर्वाद देतील आणि माझेही आशीर्वाद तुझ्यासोबत आहेत. स्वामीजींच्या विचारांचं पुनर्जागरण करण्यासाठी जणू नियतीनेच माननीय एकनाथजींची निवड केली होती. शिलेऐवजी किनाऱ्यावरच स्मारक, अतिशय लहान आकारातल्या स्मारकाला परवानगी, निधीची जुळवाजुळव, राजकीय धार्मिक सहमती अशा असंख्य अडथळ्यातून मार्ग काढत स्वामीजींच्या ध्यानाने पुनीत झालेल्या त्याच ऐतिहासिक शिलेवर अवघ्या 6 वर्षांमध्ये हे दिमाखदार स्मारक उभं राहिलं. 1962 पासून सुरू झालेला हा प्रवास अतिशय मोठ्या आव्हानांचा, चित्तथरारक अनुभवांचा राहिला. जीवनव्रतींच्या पहिल्या तुकडीला मार्गदर्शन करताना माननीय एकनाथजींनी उभारणीची ही संपूर्ण कहाणी सांगितलेली आहे. प्रत्येक भारतीयाची मान अभिमानाने उंचावेल असं विवेकानंद शिला स्मारक आणि त्याच्या उभारणीची ही तितकीच प्रेरणादायी कहाणी प्रत्येकानं वाचायलाच हवी अशी कथा विवेकानंद शिला स्मारकाची. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.